होतात. मी रेकॉर्ड करू शकत नाही. माझं चार्जिंग किती 26,000 आहे. माझं लॅग होते. जोकर 20 आहे. गांधी की घे बाबा काय घे ते जोकर, एचडीने येऊन मारले कोण आता पण तुला तुझे द्यायला मागून काय. चाललंय. मारले एचडी हीस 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 जोकर तू मारून घेतला. बोलल्या मी अरे तर त्याच्या यायचं बाबा दाना. मी मेकॅनिकची मॅडम मला आम्ही आवडते. आम्ही एसआयटीच्या एचओडीला मारल्यानं तुला माहिती आहे का जोकर? Marked a vehicle. एचओडीला घेऊन मारले आम्ही. हे बघा रे तिथं बघा बघ तू तेच मारायला. बघा काय? मार केले बघा बघा काढून म्हणजे लवकरच जा, म्हणजे कॅज्युअलिटी घेऊ नकोस. Watch out! इथं बघायच की माझं ऍक्शन खरे गण जाऊन बसते उचलून रे. ना गण उचलून झाले नेट चालले नाही आता क्लास जाणार एवढ्या तुझे मॅच एकटं चाललंय झाल्यावर माझं तर. डेडिकेशन I need a बघितलंस weapon. अरे भाई त्याच्यानंतर अजून एक मॅच आहे ना. हे ना लास्ट आहे लास्ट आहे लास्ट आहे संपला मग. उद्या 3 आहेत मग एवढ्या हलक्यात गेला अरे सर चिडला होता त्यांना काय काय म्हणला सांगा एवढ्या तुम्ही अरे ते बॉट आहेत आरएस. आई म्हटली चिडला तर फारच वाटली आरएस एवढा सांगा नेट चाललंय तुमचं पिंक किती आहे 20. ऑरिजिनल म्हणलं जाऊन यायला पाहिजे मला 205 ची पिंक आहे जिओला फोन लाव. कस्टमर मी केअर. शिकतोय ट्विटरकडे वापरत नाही बा मी बाबा बाबा अरे सोली मारल्यात लवड्या बॅग बिग लावला काय खायला किडे डझन मॅटर हे चल ना आपण पण किल काढूया भाई. आपली किल लई कमी होत्यात. झालं की थांब नॉर्मल लूट. हे माझ्या कम्प्युटर का आलायस तू अत्र्या माझ्या कम्प्युटर का आलायस तू तू का माझ्या इथं आलाय? तू का माझ्या इथं आलाय? लवड्या मी काय मी तुझं चरते रे बा मी काय मी तुझं चरतोय आणि आम्ही ते दोन्ही गत लुटलो आणि मोठं पण लुटलो. काय लूट नाही राहिले तुझ्या. ए डीबीएसच्या मध्ये क्या रे काय रे तुम्ही? एमओ पाहिजे देतोय. किती पाहिजे? येऊ वाटलं आलो. कालवला झोन आहे अक्षय कालवला झोन काय दादा माझी हिलिंग नाही आहे काय हिलिंग नाही ज्यादा लूट नाही खास पोस्टेड वगैरे अरे लूट करायचं चल की मला पण एमपी जा सेकंड कर. ग्रेव्हयार्डला जा की ग्रेव्हयार्डला कोण हाय काय मी ते वरची लूट 6-6 आहे. खाली घालशील ती गाडी. खाली घालशील काय गाडी? 6-6 मार्क केलं. बंदा गिवे तर क्या रे गिवे तर की अरे गिवे तर अरे गिर गिर की कोण पाहिजे तुला अब इधर डीप मध्ये अक्षय हा टाकलाय. रे. हा वेट कर अरे बंदा नाही गेला तुमच्या गाला की बघायलोय की थांब. सच्चतलं होते तेवढं वॅक्सिन मला. Watch इथं out! बघ. फुल झाला. या माझं या क्लोजला बंदा क्लोजला या क्लोज वय नाईस. अजून एकटा आहे. तिथं जा डीपला त्या डीपला थांब. दोन नॉक Watch out! लास्ट आहे काय आता काय? जात आहे. संभल के जा रहा राहून दे थांब. Awesome! Awesome! मला माहिती आहे रे बॉटला बेरे वॅक्सिन घेत जा रे. तिथं वर नुसतं थांबत असलं ना. अरे उतरला असतं त्याला चांगला बंदा असतं तर उतरला ही कोणावरची भांडत बसला तिथं लवड्या तुझ्यावर अजून परत ते सुरू वॅक्सिन चला आपण किल ए, घालूया. ए, ए, सपला विसरला वॅक्सिन किती 3 किल गावलेत ना? 3 गावले तुझे सप्लाईज है चाहिए क्या मार का होते काय माहित बघेल तेव्हा. नाही मारणार. साक्षात
त्या तराने नेट नाही फोडला अक्षयने ना मारलाय. कोण मारले मग खरं सांगा रे चष्म्यावरनं. नाही खरंच नाही, त्यांच्या डॅमेज लय दिले पण मला मारलं माझा नाही. आहे का काय वॅक्सिन कोणता आहे तुझ्याला? माझ्याकडे आहे 6x. फोरेक्स आहे. गाडी टाक, गाडी टाकले बघ. तर चल थांब जरा चल स्कोपला चल ऍडजस्ट ना. करते. स्कोपला ऍडजस्ट करतो की. UMP ला फोरेक्स लावले वॅक्सिन लय भारी आहे. अरे कोणतरी हे करा की मग बघ दे की मला ती मिराडो दे. हे जोकर काळी तिसरा गाणं कोण आहे? काळी गाणं जोकर आहे बोल बाबा काय बोलायचं बोल, डोक्याचा भोसडा आज. कुछ काय रे नाही केने जोकर वाला. तू असं म्हणू नको, पाच घेऊन तू देखील असं म्हणू नको. पाच तू घेऊन असं म्हणल्यावर बाबा माहिती देखील जिंदगी झंड व्हायचे जोकर, असं म्हणू नकोस तू. जोकर तू असं म्हणलास का नाही? आम्हाला पण एक Awesome. कळलं? ग्रेव्ही ऑर्डरच होती रे, ग्रेव्ही ऑर्डरच होती रे, ग्रेव्ही वर. अरे मी तिथं गाडी फिरवली, झपझिप आवाज आला की अत्र कॉल असता म्हणून आला आहे. उतरले ते चांगले पण अरे थांब मारते बहुत ना मेरे भाई. ठीक आहे ते आपण तुला माहित आहे, काय बहुत सांगता आहे. येत नाही रे, बॉट पण उतरला असतं एवढ्या बग्गीवर ना. अरे Watch out. मी त्यांना जर तू डॅमेज बघितला असतो जोकर vaccine घेऊन भाई, देतो. परत त्याचा लय गान डॅमेज दिलं मी Watch out. जाता परत. अरे दम गाडीला काय व्हायला काय माहित. सपन्या बोली गा Watch माझं. out. घ्यायचं नको, काय आता मी या गाडीची नाही होती. बरं घालल्या रे त्या. ए थांबा मी ते डासे घेऊन येतो या गाडीच्या याच्यात आणा. ते नाही भाई, ते नाही संभल मी के चालले गाडी. विषय है, संभल के जा रहा. देख की गाडी हे. चाललंय इथं वर. लय लांब ये गेली लवकर ती काय? गेली मार वर. किए ब्रो. 600 मीटर लांब आहे. आता या जागी मिराडची ना तर 1000 वेळा पडली असती फिरून. ओरिजिनल मिराडो स्किन आहे म्हणून गाडी पडत नाही. ए ना नाही चुकीचं बोललो. मला स्किनच दिसेना लागल्या, मग मला तर पलटले का तू वापरणार. डाउनलोड नाही माझं तसं पण. हा इथं ती गेली इकडेच गेलते. सन मार्टिनची हिल कालच्या आणि घ्यायचं. आता फर्स्ट बुस्टर आहे काय? घुसून मारूया नाही आहे मॅडम नाही. 4 किल तर आहेत आणि किल पाहिजेत. अरे चल ना घुशा 20 किल करायचं नवीन टार्गेट. हे घुसून मारा जोकर या. काय होईल ते होईल. अक्षय गाडी फिरवा आणि इन्फो की. जे ते मी दिसते तिथे घुसवतो बॉटला बे डायरेक्ट किती बनव त्यांचे. इथं काय चालतं आपलं लक्षा? फ्युल नाही आहे का वॅक्सिन माझ्याकडे? फ्यूल टाकली की गाडीत 3 फ्यूल टाकली की बेंचीवर. सांग ना मग. याला येऊन जावं लागते लोड्या. मग मी काय गाडीचे तिकीट का वाकून बघत बसू आहे. फ्युल आहे का गाण नाही मारली म्हणून. कुत्र्यांना. बघा रे बघा कुत्र्याला बघा बाण मारली वर. गड मारा का रे मला लक्षात राहत नाही. अक्षय एकटा आहेस तू. अक्षय एकटा आहेस लवकर ये. अच्छा, कशाला अच्छा. यायचं? जरे तिकडे इनवर जरा मी- इन्फो करते मी. तसं पण काय इन्फो घेणार आहेस तू? बघा की कोण आहे काय गाडी वेड लागल्या काय पूर्ण. विषय काय कर. व्हीकल मार्क काय केलं बा? लेके आओ कोणतो. तू आई गेला कॉल देतो. अरे माधरचं 3दा बघितली रे ती गाडी. कोण दिसणार रे, कोण नाही पिकडत. पिकाडो वारली. आपण नव्हे. कॅन मराठीला बोलावतो ना तो बघा बंदा मग शाही घाला तो कृष्णा.
अक्षय तू एकटा फिरकी मरता थोडं बघ घे घाल की तो बंद दिसेल तिथं त्याला म्हण नको रे मला गॉडची लई आठवण येते रे स्वप्न्या एक एक बाटली तेल दे इकडं तेल नाही माझ्याकडे कळलं एक तेल दे इकडं नाही आहे. ओके सेंटरला काय फिरायला लागलोय scene? मर्दा एक enemy दिसेना सेंटर आहे लावडा अजून अभ्यास. सेंटर पुढे शॉकचा फायरिंग ते नाही ते बॉट फायर आहे ते आपल्यासारखे असणार आपल्यासाठी कोण नाही थोडे जर एनिमी जर असले ना ती लांब पाहून जातील मध्ये घेतील फायर आलं भागो चल इथं चेक करून ये अक्षा ग्रीन मार्क मग काय Watch out! चल चेक करू वॅक्सिन घे बूस्टर वर पूर्ण गाली दमानी घे गाडी अडकती इथं 10 जागेवर नाही आता स्मूथ चाललोय आम्ही ते आपला ड्रायव्हर वॅक्सिन आहे जोकर माहित आहे ना वॅक्सिनचं ड्रायव्हिंग बघायला एवढा कसलं घेतलं नाव तडक होता कुठे गेला अक्षय हा कंटिन्यू पहा कधीपासून झाला रे जेव्हा तो वारलेला असतो आवाज ना वो है नहीं, बंद नहीं, नहीं, बंद नहीं, संभल के जा रहा हा आता आता जरा मध्ये येणार आहे फक्त काय करणार माडवी एमपी आहे नका त्याला नाही याच्या पाडीत तिने कॅम्प फिल्डिंग सेट केली असणार बघी गेला बघी लागले मग हो, हो, हो. आता तुम्ही म्हणतो पूर्ण सिटीजन करतो घे Help! अरे तू म्हण अरे मी सीट चेंज करायला लागली भाई जरा डॅमेज आहे हो मला पडायला फिनिश झाला एक एचपी बनवा मरदा भाई मी सीट चेंज करायला लागलोय रे तू एकदा काय सीट बोलू चेंज भाई बनालाय शेपर बनालाय अरे ही गाणं वापरत जाणू खेळ नंतर अरे मला इन्फॉर्मेशन टी शर्ट वाले आहेत लवकर मारायला ना सगळे एकत्र मिळून पॅन मार Awesome! Awesome! Hilo, right? सेफ रहा ते पेटी कुठं आहे ना म्हणजे आता तू एम4 घेत जा भाऊ काय अरे मला एम्पोर मिळाली नाही मला मिळालीच नाही आता ताम नाही घेतो या पेटीत नाही आवडे माझ्यात पण नाही बघा विषय नाही नको आवडे नाही झालं फ्रीच मेले मला अरे मी तू काय म्हणलास पहिला सीट चेंज कर मी तर सीट चेंज करत बसले सोड खेळ यांची किती नॉक आहेत 2 नॉक आहेत ना 2 नॉक फिनिश आहेत ना मला दिसेना झालं माझ्या विना काय त्यांचा स्प्रे भारी आहे अच्छा माझ्या विन दिसेना चांगली खेळायला त्यांनी इथे अक्षय एडीस लाख बंद असणार लेफ्ट न जाऊ का रे नको वॅक्सिन लेफ्ट न जाऊ का लेफ्ट न जाऊ काय बर अजून एक बंदा जा, करायचा तिने इन्फो आहे जा Watch out! इथं एक आहे बरं का लक्ष ठेव येतोय का जा मग जा त्याला चेस कर ना अक्षय जा कुठं आहे अकरा तो? जा तू लेफ्टनी जा बघितलं कुठे गेला सांग Watch out! हा झाला Watch out! बघ्याला कंपाऊंडला गेला रे बघ्याला चढून घ्या की सगळी एकत्र थांब मी बी आलो थांब अक्षय तू माझ्या गाडीत बस का तू ड्राईव्ह कर Watch out! कुठं आहे तो मार. अक्षर मार राईट किती किलोमीटर दिसणार? राईट न जा तू राईट न जा दरवाजाच्या
मला एनिमी लोकेशन माहित नाही भाई. अरे बरोबर त्या विंडोवर आता बघ त्या वाचवर बघ जरा त्या दरवाजावर खालच्या दरवाजावर हा खाली दरवाजावर हा तिथं त्या दोन्ही दरवाजाच्या मागे जा. तू तर लक्ष दे फक्त तू. बग्गी काढला रे राईटला माझ्याकडे गाडी कोणती आहे? गेला नाही सर गेला लेफ्टला. ए, बघ, की काढला. Help! ए मागून पडले त्याला सोडा त्याकडे जा. ये इथं. त्यांना फक्त एडीएस दे. ये. उपरे. तिथं पण पडणार. इथनं काय भाऊ ओपन एरिया काय नाही, भाऊ नाही, अक्षय तू कव्हरला थांब. त्याला सोड याच कंपाऊंडर उपरे गाडी कुठं आहे? त्यामध्ये पुढे कंपाऊंडर पुढे थांब त्यांच्या याला. त्या कंपाऊंडर थांब. त्यांना परत व्यवस्थित करू दे काय विषय नाही. लवकर गाडी बघ कुठं आहे. नाही पलट नाही जा. ते बॅक नाही लागलं ते बॅक नाही लागलं. पाठीमागे येते मला. त्याला चढून घेता का बघ अक्षय लवकर जा गाडी घेऊन जा चढून घ्या त्याला. एकटा सोलो बंद आहे तो. कोणाला? अरे आमच्यापाशी बंद आहेत. अरे आमच्या बॅगला येते मला आवाज येते का नाही? गाड्या थोडं गाड्या आहे काय अत्र गाड्या का थोडं. अरे नाही इथे लय ओपन गाडी आहे लय. अक्षयला घ्यायला अक्षयला घ्यायला कारण चार गाडी नाही ना पुढे गाडी घेऊन दे. आता यांना मारून का फायदा नाही. अरे आमच्या समोर नाही माहित. अरे मागे गाडी घेऊन आला तर अक्षय तुम्ही जाता की वाजता गॅस पे करायला तुमच्या गाडी नाही ना. गाडी घ्या पहिला तुम्ही गाडी घ्या तुमचं मला नवीन पहिला मग मारा जाऊ का मारा जा. लेफ्ट न गाडी घ्या जाऊ. बस की आता अक्षय जागी जा लवकर. ड्रायव्हिंग व्यवस्थित करा. व्यवस्थित गाडी करा ड्रायव्हिंग करा. तुझ कर. अरे काय चित्त्या बघा राईट न घ्या आणि एक गाडी घेऊन दे त्यांना. अक्षा पहिला गाडी घेऊन दे कुठे जा पहिला गाडी होत आहे. अरे इकडे बंद आहे, अरे इकडे बंद आहे. लवकर घे. अरे लवकर घे की एक सेकंदात. फ्यूल आहे काय? अक्षा फ्यूल आहे का? कुठला गेलता तो. जॉनचा बार गेलो बघ. गाडी बघ फ्यूल गाडी असलं बघ तर बरं गाडी बघ. याच्यामध्ये बूस्ट वापरू नकोस. बूस्ट नको वापरूस. अक्षय कंपाऊंड घे मार्क केलेलं. अक्षय मार्क केलेलं कंपाऊंड घे. पडायला खाली घे नाईस. अक्षय इन्फो नाही ओपन लक्षात उतरलायस. टटाकी आहे भंड जिंदगी हो. अजून बघ कुठं टीलवर कुठं आहे तो सोलो बंद झाला मगाचा. Watch out! तो लास्ट सोलो बंद झाला. तेवढ्यावर होतं आता पण तेवढ्यावर असला. चल की मला तर खालच्या कंपाऊंडला वाटतंय बघ. हाय हेल्मेट नाही रे माझ्याकडे. हेल्मेट फोडलं ते ना 90. मार्क केलेला कंपाऊंडर जा. अच्छा चालेल. जाय जोकर तू पण या. आलं. हे नडकुडे गाडी लोकांना नाही जाते. जोकर पहिला सोलो जाऊन पहिला गाडी फिरून ये पुढच्या कंपाऊंडला बंद काय बघ. घेऊया जर लवकर आता. गाडी शेपला गाडी शेपला मिळाला गाडी. हेल्मेट गाव दे रे लेवल 1 तर. हेल्मेट. हे आता इथं लेवल 2 आहे. I got supplies. आलोच. मिळालं. जसं आता मिळालं.
वॉक्सिन अबे सपन्याचं आहे. वॉक्सिन वॉक्सिन माईक एरोप्लेन हेलिकॉप्टर काय कसलं वाढ आले बघ तिथे बागेमध्ये कोणता कार्यक्रम अबे चालू आहे. ऑल डेट ती आपण ती टी-शर्ट वाली स्क्वॉड ऑल डेट यानंच मारला आहे कृष्णा. झोन बघ कुठं जाते सेंटर की हाय बोला, आपल्यावर बोला. बेस्ट आहे. एक बंदा हिल बघताय काय? एक बंदा सोलो बग्गीवाला Marked a location. एकटा जा बग्गी पण जा खरं. चढणार थांबतोय तू कुठं. हे रँडर आहे. थांब अक्षय जरा वेट कर. यार एकदा हिल घेतला तर याला शट्टा कोण मारत ना रे. लंडू रे अँगल बी निघायला पाहिजे लागत इथं झाला माझा आमच्यावर. पण लय लाग आल्या तेच सांगायलोय. अक्षय मला घाल. ह्या कंपाऊंडरला डाऊट यायला. गाडी कसला डाव द्यायला तुला माझ्या अँगल दिसत नाही. Marked a Yeah, pump power. location. अक्षय बघ दिसली तर तुझं बघू शकते तिथं अक्षय लेफ्ट ना गाडी घाल. आपण आता लेफ्टवर घाल की गाडी. जर गाडी सेफ लाव लेफ्टला घाल. इथं टोका गाडी. आता टोक हा आता तो वर घे. Watch out. अक्षय या पंपाला चेक कर. राईट ना जा की अक्षय. लॅग लेवल अक्षयला मिळाली. अक्षयला मिळाली प्रॉपर एकदम बाई. लॅग झालंय. गाडी आता मी हे. काय कुठे गेली यात्रा? अक्षय के मार के एनिमी कर की. Awesome. रे ऑल डेड. नाईस रन. म्हणलेलं का नाही अक्षय angle घे. काय बघ काय अक्षय तू कसं करतो? Watch out. कुठं? साइड वॉर्निंग होत असते रे. काय पाहिजे तुला काय पाहिजे सांग मला. काय पाहिजे कुठला ऑप्शन? ब्लॉक साइड वॉर्निंग मिळाले ब्लॉकेट साइड वॉर्निंग हा मिळाले केलं तर लय अजून रँडर. आत्रा साऊंड लक्ष दे. साऊंड कडे लक्ष दे. रँडर व्हायला हा. डबल वाला आले काळे सपन्या माईक बंद कर. माईक बंद कर जरा. काहीच ऐकू ना बेंच. Watch out. फाईट चालू आहे. अक्षय त्यांच्या टायर बोर्ड लवकर टायर बोर्ड. मला वाटतं झोनचं अच्छा, इथं पण आहे का? तेच ये विषय संभल के जा रहा. गाडी मॉन्स्टर ट्रकचा साऊंड जोकर हा Sayonara. माझ्या खाली आल्या. ऑर्डर. आत्रा फायचे आम आहेत का जरा त्याच्याकडे? तो येत होता की कृष्णावाला होता. हे कृष्णा Watch out. आहेत एमो आहेत. कृष्णावाल्याची स्थिती झाली आहे मध्ये वॅक्सिन कृष्णावाल्यांची पेटी झाली. आत्रा बघ गेली इथं खाली. माझ्या एमो आहेत ते तुझे बरा. हा मी आहे काही विषय नाही. एमो बिमो पाहिजे असले माझ्या खालच्या पेटीत आहे बघ. भेटल्या. त्या कॉल हॅलो. कृष्णावाल्यांची पेटी झाली. हो ना गाडी घेऊन अक्षयकडे जाऊ लवकर. अक्षयकडे सेंटर आहे. हा जातो डॅमेज अक्षयकडे सेंटर आहे लवकर जावा. चिकन आपला आहे. एमो घेतो जरा.
सप्लाईज है चाहिए क्या आणि अक्षयला मग घेऊन जावा, अक्षयला मग घेऊन जावा. अक्षय इथं इथं घेतलं. अक्षय इथं Watch वॉच आउट out. चेक कर. आपलं बॅक क्लिअर आहे ना? कंपाऊंड नाही रे या झाडावर. बॅक क्लिअर आहे ना? हे जोकर ड्राइव करके जोकर ड्राइव करके ती बस. जोकर ते ड्राइव करके बस. अक्षय पहिला अजून एक finish आहे. दे. थांब. अरे झाडायचं मागे अक्षय. आगे विषय बता आता. संभल के जा रहा तुम्ही सेंटरला जावा की सेंटरला जावा दोघं. हा चालले बस चढेल का नाही? नाही नाही तिथे बघ गेला तिथं पक्का जावा, नाही. तिथनं तुम्ही उडून चढताय चढून जाता. हिलवर पण आला नका. अक्षय वरती नॉक दिला हिलवर बघ जरा. नका. बघ की अक्षय राईटला तो राईटला बघ की अक्षय. जोकर बघून नेट टाक. पॅनिकच नको ते वॅक्सिन. एक नॉक आहे बघ जोकर भावा. माझा पाठिंबा मॉन्स्टर ट्रॅक आलं कुठे तर. हे माझा पाठिंबा मॉन्स्टर ट्रॅक आले पाहिजे. वॅक्सिन खाली पण येणे कंपाऊंडला. अक्षय बस आपली. अबे गोळी लागा ना त्याला. जोकर त्याला घ्यायला पाहिजे माझ्या तुला. इथं पण एनिमी आहेत. थांब जरा. माझ्या इथं एकटा. अक्षय अत्र जाऊ जाता गेला फाईट क्लिअर करून. माझ्या जेवण इथं घ्या, एकटा जोकर. एनिमी आहे. नाईस वन. Watch out. जा दोघं एकत्र घुसा माझ्या इथं एकटा. पुढे अक्षय. नाईस वन. Nice. अनेकटा तिथे लुटकी बंदा पेटी जा. अत्राने नॉक दिला तर जावा की भाई यात्रा एकटा आहे. माझ्या इथं सेंटर एकटा. आहे. अजून थांब किती रे, अजून enemy एक काय बंदा माहित नाही तिथं. Watch अक्षय out. इथं ये, अक्षय इकडे. अक्षय जो बंदा व्हाट द फक. जोकर झाटू युनिफॉर्म मारला जोकर ना. ते चल लवकर चल अक्षय. अरे अक्षय ले अत्र जो एकटा पाप बंदेत रे. कुठं तात्रा मार टाक. आगे Compound. विषय संभल के जा रहा एक नॉक दिला मी ना. त्यांचं पकडलं, टायर ये घेऊन पडलं, बुद्धी अक्षय. घेऊन ये. मी फुट चाललोय ऑन on फुट foot चाललोय. फुटते. हा जा. मी नॉक दिला फिनिश हे सेंटर सोड नकोस तू. असलं सूट नको अक्षय गडबड नको अत्र. माझं तर- राहू दे, सूट नको कंपाऊंड आहे. माझ्या इथं दोघं पण माझ्या इथं. लेफ्टला माझ्या इथं दोघं आहेत. लेफ्टला इकडं. आगे विषय संभल के जा थांब थांब बघायलोय. अक्षय लेव पण चालला आगे गाडी नाही, विषय नाही रे. संभल के जा रहा रिवाज झाला शोध. नॉक झाला रिवाज लेफ्टची झाला. फ्री केलं. जोकर नाईस कंपाऊंडला जा. कंपाऊंडवर ने. इकडे या बाजूला आहे. या बाजूला आहे. बघा दिसतंय काय. तुला वरची नाही केली रे. ना. आहेत दोघं जण आहेत बघा जोकर. हा तिथनं माहित बाहेर ना आहे. थांबतो Nice, इथे nice. थांब. गाड्या लक्ष जवळ जोकर एक नॉक दे. अक्षय लेफ्टला अत्र. अरे आई अत्र झोपा जोकर रे. आहे. नाईस लाईन. माझं इथं Awesome. आहेत. Watch out. अत्रा इकडे. जोकर इन्फो दे. हा वरचा ते- पाय ते- असेल, watch out जोकर टाकलं. लोकेशन हे काय आहे भुसे मागं? नाईस वन. Watch out. नॉक टाकलं दिला त्याने, टाकलं अक्षय. त्याने. अक्षय टाकलाय. अक्षयने नॉक दिला लेफ्टला त्या भुज जवळ कन्फर्म करा कुठं सगळं. सांग की मला परफेक्ट सांग मार की कर की कुठं. अक्षयला वर. पुढं जा. खाली आहे. Watch out. अक्षय झोनला जायचा नंतर लवड्या करणार आहेत. अत्रा हात लाव. जाय नको ना भाई. थांब जरा. नाईस वन. लास्ट आहे. लास्ट नाही अजून ते शांती इथली शांती. देड आहेत माझ्या इथली. दोन नॉक दिलाय अक्षय ना. मार कर की अक्षय. तिथंच आहेत बघ. थांब जरा आता झोनला आहे. आता झोन मध्ये तू काय करू नकोस. आता तू झोनला जाय. गाडी काढली आता त्यांनी लक्ष दे. दोन लाईनर राहिले तुझ्याकडे. अक्षय पडून मेला. फिनिश दे. लास्ट ते नॉक आहे. झोन पडून नॉक आहे तो. Watch out. Marked a location.
Watch out! Watch out! ओ ओपन आला एक HP है. Watch out! Marked a नेट location. नाही माझ्याकडे Watch पाहिजे. नेट out! नाही. नेट नाही. ते बरोबर आहे, जमा काय? आवडतं नेडा लक्ष तर मला लोकेशन नाही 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 माझ्यावर त्याच्या मागं नाही. आहे. Link पण आहे. लेफ्टच्या ते बॉर्डरच्या माग आहे त्याला करा निवांत घे, direct. निवांत घे. आणि नेडाला मोल टाकलाय फिनिश झाला Awesome. रक्षा नाही पण बे Awesome. माका भोसडा